अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। देगवेतील शोषखड्ड्यात एक गवा अपघाताने पडला याची कल्पना आल्यानंतर रहिवासी सडवेलकर यांनी तात्काळ वन विभागाशी संपर्क साधला। सावंतवाडी वन विभागाची रेस्क्यू टीम तात्काळ घटनास्थळी दाखल होत घटनास्थळाचं निरीक्षण केलं। तो गवा टाकीमधून बाहेर येण्यासाठी धडपड करत होता। गव्याला कोणत्याही प्रकारची मोठी जखम व इजा नव्हती। 15 फूट खोलीची टाकी असल्याने गवा सहजासहजी वर येऊ शकत नव्हता। शेवटी गव्याची सुटका करण्यासाठी त्या टाकीची एक बाजू जेसीबीच्या सहाय्याने खोदून गव्याला मार्ग मोकळा करून देण्यात वन विभागाची रेस्क्यू टीम यशस्वी ठरली। गव्याची नैसर्गिक अधिवासात त्यांनी सुखरूप सुटका केली। वन विभागाचे रेस्क्यू ऑपरेशन वनसंरक्षक एस नवकिशोर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली सावंतवाडी वनक्षेत्रपाल मदन क्षीरसागर, अनिल मेस्त्री, संतोष देसाई, संतोष मोरे, आत्माराम सावंत, रामदास जंगले या वन विभागाच्या रेस्क्यू टीमने पार पडलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।